हॅलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC NET आणि आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्टसाठी आपण पूर्णपणे एक युनिट वाईज टॉपिक वाईज सिरीज सुरू केला आहे. यामध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूड आणि रिसर्च ॲप्टिट्यूड पूर्णपणे कव्हर केला आहे. आपण आता पाहत आहोत हायर एज्युकेशन. हायर एज्युकेशनचं हे लेसन नंबर 5 आहे. याआधीचं टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड आणि हायर एज्युकेशनचे लेसन 4 म्हणजे 4पर्यंत लेसन या सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर काहीच VPD एज्युकेशन नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल आणि त्यालाही जॉईन व्हा, जेणेकरून हे लेसन पूर्णपणे कंप्लीट झाल्यानंतर हायर एज्युकेशनचे तुम्हाला 12 लेसन भेटतील. 12 लेसनमध्ये आपण हायर एज्युकेशनचे प्रिव्हियस इयर MCQs प्लस आपला कंटेंट आहे तो पूर्णपणे कव्हर करणार आहोत, सिलेबस कव्हर करणार आहोत. या सर्व सिलेबस कव्हर झाल्यानंतर त्याची PDF तुम्हाला VPD एज्युकेशन आणि टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. गाईज, हे लेक्चर सुरू करण्याआधी काल मी एक विद्यार्थ्यांना क्वेश्चन केला, तो क्वेश्चन काय होता आणि त्याचा आन्सर काय आहे ते आपण थोडंसं डिस्कशन करूया. तर मी काल क्वेश्चन केला की 10+2+3 सिस्टीम ही कोणी इंट्रोड्यूस केली ती. तर त्याचं आन्सर मी जे विद्यार्थी देणार आहेत ना त्यांचे कमेंट मी इथे ॲड केलेले आहेत. म्हणजे मी काल प्रॉमिस केलं होतं की त्यांच्या कमेंट्स मी नाव वाचून सांगेल की कोणी आन्सर राईट दिला आहे. तर पहिलं राहुल यांनी आन्सर राईट दिलेला आहे. 1917मध्ये सॅडलर कमिशनने 10+2+3 सिस्टीम ही इंट्रोड्यूस केली. नंतर विक्रांत यांचंही आन्सर राईट आहे. नंतर निशा यांचंही आन्सर राईट आहे. नंतर मुक्ता यांचं वेगळाच क्वेश्चन आहे, तो नंतर आपण डिस्कशन करूया. लाईफ सायन्स यांचे लेक्चर कॅरी करायचे का? येस, प्रॉब्लेम नाही, काय करू शकता. म्हणजे पेपर फर्स्ट हे सर्वांसाठी कॉमन आहे, तुम्ही कॅरी करू शकता. तर नंतर देवीदास भालचंद्र पाटील यांचंही आन्सर राईट आहे. नंतर अमन यांचंही आन्सर नाही यांनी विचारलं आहे की लॉजिकल रिझनिंगचे लेक्चर घेणार आहे का? येस, घेणार आहे. हायर एज्युकेशन नंतर आणखी एक टॉपिक आहे कम्युनिकेशन, तो कंप्लीट झाल्यानंतर आपण लॉजिकल रिझनिंगला सुरू करणार आहोत. त्यानंतर सरची मोर MCQज रिकव्हरी. येस, MCQज मी प्रिव्हियस इयर क्वेश्चनचे घेणार आहेत. आत्ता लेक्चरमध्ये पण मी सुरू करणार आहे. 6 लेक्चरनंतर तुम्हाला हायर एज्युकेशनचे MCQज भेटतील. नंतर व्हेरी नाईस, थँक्यू. नंतर अश्विनीने पण आन्सर राईट दिला आहे, सॅडलर कमिशन. नंतर नाईस लेक्चर, ओके, थँक्यू. रूपादेवी म्हणतात खूप छान सर, थँक्यू सो मच. नंतर पल्लवी जाधव यांचं आन्सर राईट आहे, कॉंग्रॅच्युलेशन. नंतर व्हेरी गुड, थँक्यू. नंतर सॅडलर कमिशन सुरेखा यांचे आन्सर राईट आहे. नंतर नेहा यांचे आन्सर राईट आहे. नंतर इन्स्पायर बाय केमिस्ट्री यांचे आन्सर राईट आहे. त्यानंतर प्रियांका यांचंही आन्सर राईट आहे. सुषमा यांचंही आन्सर राईट आहे. विशाल यांचंही आन्सर राईट आहे. नंतर शुभांगी यांचंही आन्सर राईट आहे आणि रेश्मा यांचंही आन्सर राईट आहे. तर आता या विद्यार्थ्यांनी आन्सर राईट दिलं म्हणजेच काय, तर यांचा अभ्यास हा योग्य प्रकारे चालला आहे. यांचे चान्सेस आहेत ना नीट आणि सेट क्लिअर होण्याचे हे वाढत आहेत, कारण यांचा अभ्यास चांगला चालला आहे, त्यामुळे ते आन्सर देऊ शकला आहे. तर तुमचं हेल्थली कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही डेफिनेटली क्लिअर होताल जर आजचा अभ्यास तुम्ही चालू ठेवला. व्हिडिओ सिरीज प्लस तुमचे सेल्फ स्टडी हे दोन्हींचं कॉम्बिनेशन ठेवलं तर तुम्ही डेफिनेटली सेट आणि नेट क्वालिफाय होताल. कॉंग्रॅच्युलेशन तुमच्या फ्युचर लाईफसाठी. तर पाहूया आपण. तर तुम्हाला माहिती आहे आपण काय पाहतोय, इव्हॅल्युएशन ऑफ हायर एज्युकेशन इन इंडिया. कोणतं पण प्री इंडिपेंडंट झालं तर आपलं पोस्ट इंडिपेंडंट आपण चालू आहे. तर प्री इंडिपेंडंटमध्ये आपण काय पाहिलं होतं, तर फर्स्ट टीचिंग वगैरे, नंतर मॅक्युलर मिनिट, हे सर्व आपण गोष्टी पाहिलेल्या. हंटर कमिशन वगैरे ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी फर्स्ट सेकंड लेक्चर पाहून घ्या, त्यामध्ये एक डिस्कशन केलेलं आहे. नंतर आपण पाहत आहोत पोस्ट इंडिपेंडंट. आता पोस्ट इंडिपेंडंटमध्ये आपण UGC पाहिलं होतं, NCERT पाहिलं, नंतर राधाकृष्ण कमिशन पण आपण डिस्कस केलेलं आहे. नंतर लक्ष्मण स्वामी मुल्डेआर कमिशन पण डिस्कस केलं आहे आणि इमोशनल इंटिग्रेशन, त्याचबरोबर कोठारी कमिशन, इथपर्यंत आपलं डिस्कशन झालं. आज आपण याच्या पुढचे लेवल पाहणार आहोत. तर गाईज, हे जे आपलं कोठारी कमिशन आहे, राधाकृष्ण कमिशन आहे, लक्ष्मण स्वामी मुल्डेआर कमिशन आहे, हे एक्झामच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही म्हणत असाल की हायर एज्युकेशनचं नाव ऐकलं की या 4 कमिशनचा उच्चार होत असतो, म्हणून या 4 कमिशनमधून एक तरी क्वेश्चन तुम्हाला डेफिनेटली येईल. म्हणून हे जे कमिशन्स आहेत जे आपण लेक्चर नंबर 4मध्ये डिस्कशन केले ते नक्की पहा, पेपरच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. तर आज आपण पाहणार आहोत नॅशनल पॉलिसी ऑन एज्युकेशन. आता ही पॉलिसी आलती कधी हे खूप महत्त्वाचं आहे. 1986ला नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन आलती. आता पॉलिसी काय येतात एज्युकेशनमध्ये, तर तुम्हाला माहीत आहे आपल्याला काळाच्या ओघात काय व्हावं लागतं, अपडेट व्हावं लागतं. त्याचप्रमाणे एज्युकेशन सिस्टीम आहे, यालाही अपडेट व्हावं लागतं. एज्युकेशन सिस्टीम ही काळानुसार बदलावी लागते. म्हणून काय करतात, तर दरवेळेस पॉलिसी आणत असतात. जसं तुम्ही आता पाहता की 2019ची एज्युकेशन नवीन पॉलिसी आली, त्यानुसार नवीन पूर्णपणे स्ट्रक्चर केलं आहे. त्याचप्रमाणे 1986ला पण एज्युकेशन पॉलिसी आली ती, नॅशनल पॉलिसी ऑन एज्युकेशन. आता ही पॉलिसीमध्ये काय काय होतं, तर यांनी ॲक्सेप्ट केलं होतं 10+2+3 सिस्टीम. म्हणजेच तुम्हाला माहिती आहे आत्ता कोणी दिलं होतं, सॅडलर कमिशनने फर्स्ट टाइम 10+2+3 सिस्टीम इंट्रोड्यूस केली ती. आणि ती सिस्टीम यांनी पुन्हा काय केली ती ॲक्सेप्ट केली ती. कोणी, नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन 1986 यांनी.
तर हे लक्षात ठेवा, ॲक्सेप्ट केली ती. त्यानंतर यांनी पुश केलं तर जे ओपन युनिव्हर्सिटी आहेत त्याच प्रकारे डिस्टन्स एज्युकेशन म्हणजे पूर्णपणे ऑनलाईन एज्युकेशन चालू आहे त्यांना काय केलं तर पुशमेंट दिली, म्हणजे त्यांना प्रोत्साहित केलं. कोणी केलं तर 1986च्या पॉलिसीने काय केलं तर प्रोत्साहित केलं. आता क्वेश्चन बनतो कसं हे पहा, असं रिझनिंगचा क्वेश्चन आला ना तर रिझनिंगमध्ये येतं की जी नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन 1986 यांनी काय केलं, जे पुश नव्हतं केलं की यांना काय केलं, यांची इकॉनॉमी म्हणजे यांचा ग्रोथ ही थांबवली, असा क्वेश्चन येऊ शकतो, म्हणजे उलटा क्वेश्चन येतो. तर लक्षात ठेवायचं पुश केलं त्यांना बढावा दिला कशाला, ज्या एज्युकेशन पॉलिसीनी 1986च्या पॉलिसीने काय केलं ऑनलाईन एज्युकेशनला काय दिलं बढावा दिला, म्हणजे पुशमेंट केलं. त्याचप्रमाणे यांनी इंट्रोड्यूस केलं तर आयडिया अबाउट रूरल युनिव्हर्सिटी. आता हा क्वेश्चन तुम्हाला विचारतोय, रूरल युनिव्हर्सिटीबद्दल सर्वात पहिल्यांदा कोणी बोललं होतं, कोणतं कमिशन होतं किंवा कोणती पॉलिसी होती त्यांनी रूरल युनिव्हर्सिटीबद्दल बोललं होतं, मला याबद्दल कमेंटमध्ये कमेंट करायची. याबद्दल आपलं डिस्कशन ऑलरेडी झालं आहे, मला कमेंट्समध्ये आन्सर सांगायचं आहे रूरल युनिव्हर्सिटीबद्दल फर्स्ट टाईम कोणी बोललं होतं. आता यांनी पुन्हा काय बोललं आहे, रिइंट्रोड्यूस केलं तर आयडिया अबाउट रूरल युनिव्हर्सिटीबद्दल, तर हे लक्षात ठेवा. नंतर इंट्रोड्यूस फिजिकल एज्युकेशन आणि योगा एज्युकेशन, म्हणजे योगा एज्युकेशन आणि फिजिकल एज्युकेशनबद्दल पण यांनी बोललो होतं. आता याबद्दल एक ट्रिक सांगतो तुम्हाला या पॉलिसीबद्दल, नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन 1986. हे जर तुम्हाला MCQजमध्ये दिसलं, त्याची ट्रिक म्हणजे काय, हा क्वेश्चन आहे 1, 2, 3, 4 हे ऑप्शन आहे आणि 3 नंबरचं ऑप्शन आहे 1986, म्हणजे NPE 1986 ही पॉलिसी. आणि हा क्वेश्चन तुम्हाला माहीतच नाही, कुठून क्वेश्चन आलाय, कसा आलाय, काय याचा अर्थ आहे, हे तुम्हाला काहीच गोष्ट माहीत नाही. पण तुम्हाला ऑप्शनमध्ये एक पॉलिसी दिसते, नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन. जर तुम्हाला क्वेश्चन कळालाच नाही, त्याचा अर्थच माहीत नसेल किंवा त्या क्वेश्चनबद्दल काही आयडिया नसेल की याचं आन्सर काय असू शकतं, तेव्हा एक लक्षात ठेवायचं, टिप मार म्हणजे किंवा त्याला क्लिक कशाला करायचं, जे तुम्हाला नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन दिसेल 1986ची, त्याला काय करायचं, क्लिक करायचं. कारण आत्तापर्यंतचा अनुभव आहे की ज्यावेळेस क्वेश्चनच्या ऑप्शनमध्ये ही पॉलिसी असते ना, त्यावेळेस तेच आन्सर राईट असतं. त्याचं रिझन पण सांगतो तुम्हाला काय आहे, तर ही नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन 1986 ही सर्वात मोठी पॉलिसी होती एज्युकेशन सेक्टरमधली. म्हणजे यामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही एज्युकेशनची ती डिस्कशन झाली नव्हती, प्रत्येक गोष्ट डिस्कशन झाली एज्युकेशनबद्दल, म्हणून ही पॉलिसी खूप मोठी आहे. याबद्दल आपण सविस्तर अभ्यास सविस्तर अभ्यास करू शकत नाही, म्हणून जे पण तुम्हाला MCQज कळाला नाही आणि त्या MCQच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला ही पॉलिसी दिसेल, त्यावेळेस तुम्ही त्याला टिक मार्क करू शकता, कारण 99% चान्स असतात की आन्सर ही पॉलिसीच असेल, कारण खूप मोठी पॉलिसी आहे, त्यामध्ये सर्व कंटेंट एज्युकेशनचे ॲड आहे. आणि मुद्दा म्हणते काय करतात, यातूनच क्वेश्चन विचारतात, कारण त्यांना माहिती आहे मुलं काय सर्व पॉलिसीचा अभ्यास करणार नाही, म्हणून पोलांड इथं काय होतं, इथं आन्सर भेटत नाही. मग लक्षात ठेवा, जर तुम्हाला आन्सर माहीत नसेल एखाद्या क्वेश्चनचा आणि त्या क्वेश्चनच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला ही पॉलिसी दिसत असेल, तेव्हा याला टिक मार्क करायचा आहे. आता हे झालं नॅशनल एज्युकेशन पॉलिसीबद्दल. यात तुम्हाला मी एक क्वेश्चन विचारला आहे की रूरल युनिव्हर्सिटीबद्दल सर्वात पहिल्यांदा कोणी बोललं होतं, मी डिस्कशन केलं आहे, मला याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे. नंतरची पॉलिसी आली ती आचार्य रामावर्ती कमिटी. आता ही कमिटी होती, तर यांनी काय केलं, एज्युकेशन सेक्टरबद्दल चर्चा, म्हणजे सर्व कमिटी कशाच आहे, त्या एज्युकेशनची रिलेटेड आहे. आचार्य रामावर्ती कमिटी यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं ही आलती कधी, 1989 म्हणजे 1989ला ही कमिटी उभारली होती. यामध्ये काय येतं, तर यांनी एक रिपोर्ट दिला, प्रोग्राम ऑफ ॲक्शन रिपोर्ट. आता हा क्वेश्चन एक्झामला येऊन गेला आहे, नेट एक्झामला. प्रोग्राम ऑफ ॲक्शन रिपोर्ट हा रिपोर्ट कोणत्या कमिटीने दिला, तर लक्षात ठेवायचं आहे आचार्य रामावर्ती कमिटी यांनी काय दिला, प्रोग्राम ऑफ ॲक्शन रिपोर्ट. त्याचबरोबर यांचं काय होतं, तर पर्पज काय होतं कमिटी बसवण्यामागं, तर बॅकवर्ड एज्युकेशन आहे ना त्यांना प्रमोट करायचं, हे त्यांचं पर्पज होतं. आणि जे थीम, तर कमिटीची थीम पण काय होती हे लक्षात ठेवा, पेपरला येऊ शकतं, टूवर्ड अँड इनलाइटेड ऑफ ह्युमन सोसायटी. तर हे एक लक्षात ठेवा, थीम एक लक्षात ठेवा. त्याच्यात लक्षात ठेवायच्या गोष्टी कोणत्या ते सांगतो पुन्हा एकदा पहा. तर या कमिटीचं नाव, त्याचबरोबर इयर. नंतर यांनी एक रिपोर्ट दिला, प्रोग्राम ऑफ ॲक्शन रिपोर्ट. हा रिपोर्ट कोणाचा होता, म्हणजेच आचार्य रामावर्ती कमिटीचा होता, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि यामध्ये डिस्कशन काय केलं तर बॅकवर्ड एज्युकेशनबद्दल बोलतं आणि ते थीम एवढं लक्षात ठेवायचं आहे या कमिटीमध्ये. याच्यावरती क्वेश्चन या कमिटीमधून येणार नाही. नंतर गणनाम कमिटी. आता ह्या कमिटीमध्ये याचं इयर फक्त लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर ही कशासाठी आली ती, जी डीम्ड युनिव्हर्सिटी आहे ना यांची ग्रोथ कशी होती, कशा प्रकारे डीम्ड युनिव्हर्सिटी यांचं वर्किंग चालू आहे, यावर कंट्रोल किंवा यांच्यावर सुपरविजन ठेवण्यासाठी काय आलं गणनाम कमिटी. ही आलती कधी, इयर लक्षात ठेवा फक्त, इयर आहे 1993. गणनाम कमिटी 1993. आणि कशासाठी आली ती, तर डीम्ड युनिव्हर्सिटीची ग्रोथ चेक करण्यासाठी ही कमिटी उभारली होती. त्यानंतर आहे नॅशनल नॉलेज कमिशन.
आता इथून क्वेश्चन एकदा विचारला आहे सेट एक्झामला, लक्षात ठेवा. नॅशनल नॉलेज कमिशन आलं तर कधी 2005ला. नॅशनल नॉलेज कमिशन आलं तर 2005ला. त्याचबरोबर हे दिलं कोणी तर संपित्रोदांनी दिलं होतं, म्हणूनच त्याला म्हणतात संपित्रोदा कमिशन. मी मागच्याच लेक्चरला डिस्कशन केलं होतं, ज्या चेअरमन होते ना ज्या पॉलिसीचे किंवा ज्या कमिटीचे, त्यांचंच नाव त्या कमिटीला किंवा पॉलिसीला दिलं गेलं, म्हणजे संपित्रोदा ते चेअरमन होते, म्हणून संपित्रोदा कमिशन पण म्हणतात त्याला, नॅशनल नॉलेज कमिशन पण म्हणतात, हे लक्षात ठेवा. आता त्याचबरोबर यांनी डिस्कशन काय केलं होतं, ज्या फॉरेन युनिव्हर्सिटी आहेत ना त्या भारतामध्ये कशा आणायच्या याबद्दल डिस्कशन केलं होतं, आणि याचं क्लोज डाऊन केलं कधी 2014ला. म्हणजे नॅशनल नॉलेज कमिशन आता सध्या काही नाही आहे, 2014ला बंद झाला आहे, लक्षात ठेवा. आलं तर कधी नॅशनल नॉलेज कमिशन, पुन्हा एकदा सांगतोय, 2005ला आलं तर संपित्रोदा यांनी आणलं होतं आणि फॉरेन युनिव्हर्सिटीबद्दल यांनी बोललो होतं, हे लक्षात ठेवा. नंतर आहे यशपाल कमिटी. आता यशपाल कमिटी आली कधी 2009ला. यशपाल कमिटी आली 2009ला आणि यांनी इंट्रोड्यूस केलं होतं चेअर, म्हणजे काय, कमिशन फॉर हायर एज्युकेशन अँड रिसर्च. म्हणजे चेअर म्हणजे काय, याचा फुल फॉर्म एक येऊ शकतो एक्झामला, लक्षात ठेवा. कमिशन फॉर हायर एज्युकेशन अँड रिसर्च यांनी काय केलं होतं, इंट्रोड्यूस केलं होतं. त्याचबरोबर जे पूर्णपणे डीम युनिव्हर्सिटी, म्हणजे आता तुम्ही पाहता अनेक डीम युनिव्हर्सिटी उभारल्या जाऊ आहेत, म्हणजे कोणते एखादं कॉलेज मोठं झालं का, त्याचा आकारमान वाढला का, त्याला ती युनिव्हर्सिटी काय करतात, म्हणजे त्याला डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणून काय करतात, प्रोनाऊन्स करतात किंवा इंट्रोड्यूस करून राहिले आता सध्या. तर यांनी काय केलं, यशपाल कमिटीने ह्याच्या डीम युनिव्हर्सिटी आता जे वाढत आहेत सर्व, त्यांना काय करायचं, पूर्णपणे बंद करायचं असं रेकमेंडेशन दिलंय. आणि त्याऐवजी एकच युनिव्हर्सिटी मोठी इस्टॅब्लिशमेंट करायची, म्हणून काय होईल, सर्वांचं कंट्रोल एकाचकडेच येईल आणि त्या प्रकारे एज्युकेशन सिस्टीम ही इम्प्रूव्ह होऊ शकते, असं कोण म्हणलंय, यशपाल कमिटी हे म्हणलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, लक्षात ठेवा. यशपाल कमिटी कधी आली, 2009ला आली. यांनी काय केलं तर चेअर इंट्रोड्यूस केलं, म्हणजे काय, कमिशन फॉर हायर एज्युकेशन अँड रिसर्च यांनी इंट्रोड्यूस केलं होतं. आणि ज्या डीम युनिव्हर्सिटी आहेत त्यांना काय करायचं, बंद करून एकच युनिव्हर्सिटी उभरा असं यांनी रिकमेंडेशन दिलं होतं. कशासाठी, बेटर कंट्रोलसाठी. तर हे झालं आजचं लेक्चर. यामध्ये आपण काय पाहिलं, पुन्हा एकदा सोप्या भाषेत सांगतो. पहिलं आपण नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन, कधीची, 1986ची. यामध्ये 10+2+3 सिस्टीम ही पुन्हा काय केली, रिइंट्रोड्यूस केली. आणि ओपन शिक्षणाला म्हणजे डिस्टन्स एज्युकेशन याला काय केलं, त्यांनी प्रमोट केलं होतं. आणि याच्यात एक ट्रिक सांगितली की एखादा क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला कळालं नाही आणि त्याच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला ही पॉलिसी दिसली, त्याला टिक मार्क करून येऊ शकता. नंतर आपण पाहिलं आचार्य राममूर्ती कमिटी. ही आलती कधी, 1989ला आलती. यांनी काय दिलं, प्रोग्राम ऑफ ॲक्शन रिपोर्ट दिलता. त्याची थीम काय होती, एक लक्षात ठेवा, टूवर अँड इलाइटेड अँड ह्युमन सोसायटी, याची थीम होती, एक लक्षात ठेवा. नंतर गणनाम कमिटी आलती 1993ला. आता ही कमिटी कशासाठी आलती, जी डीम्ड युनिव्हर्सिटी आहे यांची ग्रोथ चेक करण्यासाठी आलती, लक्षात ठेवा. गणनाम कमिटी 1993ला आलती. त्यानंतर नॅशनल नॉलेज कमिशन, याचं इयर महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. 2005ला आलं. संपित्रोदा हे चेअरमन होते, याला म्हणून संपित्रोदा कमिशन असंही म्हणतात. आणि हे क्लोज झालं आहे, म्हणजे बंद झालं आहे, नॅशनल नॉलेज कमिशन 2014ला. नंतर यशपाल कमिटी आली 2009ला. यालाच इंट्रोड्यूस केले यांनी चेअर, म्हणजे कमिशन फॉर हायर एज्युकेशन अँड रिसर्च यांनी काय केलं, इंट्रोड्यूस केलं. आणि याचं एम काय होतं, तर ज्या डीम्ड युनिव्हर्सिटी यांना बंद करून एकच सिंगल युनिव्हर्सिटी करा, यांचं असं रिकमेंडेशन होतं, एम होतं. ते यशपाल कमिटीचं हे एम होतं. ते आता काय ॲक्सेप्ट केलेलं नाही एज्युकेशन पॉलिसीनी, पण यांनी रिकमेंडेशन दिलं होतं यशपाल कमिटीने. तर ह्या होत्या आजच्या कमिट्या. लेक्चर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, मला एक मोटिवेशन भेटत असं. आणि आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून ह्या हायर एज्युकेशनचा जो अभ्यास आहे तो त्यांना करण्यासाठी थोडासा हेल्प होईल. तर गाईज, लेक्चर कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. आणि आज मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारला आहे, त्याचे आन्सर मला कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.